अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। शिवसेना नेते आदित्य ठाकरेंनी सावंतवाडी इथं चंद्रकांत कासार आणि मायकल डिसोजा यांच्या निवासस्थानी खळा बैठकीत ठाकरे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधला। पाहुयात काय म्हणालेत आदित्य ठाकरे। खळा बैठका घेत आहोत आणि कोकणात आल्यानंतर एकदम आनंद वाटत असतो, कारण आजूबाजूला पाहिलं तर हिरवगार दिसतं, आपण सगळे आरामात सगळं चाललं असतं। आणि तेच मी सांगत होतो की जे काही आता थोडाफार गोंधळ पण चाललाय बसायचं उठायचं ते आम्ही कोकणाबाहेरचे लोक आल्यामुळे, म्हणजे आम्ही काही कोकणाबाहेरचे नाही तरी पण माझा आजोळ तिथे पुढे आहे, पण मला येताना खासदार साहेब सांगत होते की अजून 2 दौरे करायचे आहेत, मी निश्चित करू, कारण मदतनीच्या काळात वाटतं युवासेनेचे 2-3 दौरे झाले पण त्यांनी मला न सांगता झालेले होते, नाही तर मी आलो असतो। पण कोकणाचा दौरा म्हटल्यानंतर सगळे पदाधिकारी जे असतात मुंबईतले सगळे सांगणारे आम्ही पण येतो। तुला आज सगळ्यांना ताकीद दिलेलं कोणी यायचं नाही माझ्यासोबत, सगळ्यांनी मुंबईत कामं करा, सिनेटची कामं पदवीधरची कामं तिथे पण चालू आहेत, परत दौरे करायचे आहेत आपल्याला। पण गणपतीच्या वेळी आलं असताना मला आठवतं अनेक घरांमध्ये मी गेलो होतो, दर्शनं घेतली होती, त्यासाठी कासार साहेबांचं आपलं राहिलं होतं, कारण बिमारची अडचण होती, तर आज त्यांच्याकडे देखील जाऊन आलो। आणि परत पुढच्या वर्षी पण जेव्हा गणपती बाप्पा येतील तेव्हा घरोघरी येणारच आहे, कारण इकडचं वातावरण मस्त असतं। मला आठवतं त्यावेळी पण असताना खासदार साहेब त्यांच्या घरी घेऊन चाललेले आणि गाडीत मी त्यांना विचारतो आपण कुठच्या पुढे चाललोय, थोडं अंतर वाटतंय, लांब चाललोय, तर नाही तुम्ही येऊन 5 मिनिटं येऊन जा, मला आवडेल। तरी मी बोललो खूप लांब चाललोय, पण गेल्यानंतर वातावरण एवढं मस्त होतं, मला भजनं चालू होती, आपण टाळ वाजवली आणि जे काही तिथे तो व्हिडिओ आला ते एवढा व्हायरल झाला, पण आज मी आलोय ते खास कारण खूप वेळ अशी पण चर्चा चालते की सहज एखादा असा दौरा करायला पाहिजे कोकणात, जेणेकरून भेटीगाठी तर होतातच पण कोकणाचा जो निसर्ग आहे तो एक पाहायला मिळतो, त्याची एक मजा घ्यायला मिळते। पण आज थोडा धावता दौरा आहे, आज खळा बैठका जरी आपल्या असल्या तरी आजचा विषय फार महत्वाचा आहे। मी सगळ्यांना विनंती करीन जरा फोन खालती करा आपले, म्हणजे मला आपल्याशी बोलता येईल। मागे दिसतोय का मी? ठीक आहे। एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे, एक महत्वाची निवडणूक आपल्या समोर आलेली आहे, ती म्हणजे पदवीधर निवडणूक। सेनेटसाठी आपण काम केलं, खरं तर आता मी हे पण सांगायला लागलो आहे ठिकाणी की गेल्या 1-1.5 वर्षामध्ये आपण एवढे फॉर्म भरून झाले, पहिले ऍफिडेव्हिट होते, नंतर सेनेटची निवडणुका होत्या, आता एवढे मी बोलला तर इतर पक्षांसाठी पण आपण हे काम घेतलं पाहिजे कमर्शियली की तुमचे फॉर्म पण आम्ही भरून देतो। कारण प्रत्येक शिवसैनिकाला माहिती आहे की घरोघरी जाऊन फॉर्म भरायचे कसे, अटेस्टेशन कुठे होतं, नोटरी म्हणजे काय, हे सगळं माहिती आहे, पक्का झालंय। पण हे सगळं होत असताना पुढच्या वर्षी आपल्याकडे पदवीधर निवडणुकीकडे कोकण पदवीधर निवडणूक, मागच्या वेळी जेव्हा आपण लढलो तेव्हा आपल्याला माहिती थोडेच मतांनी पडलो, कारण आपली तेव्हा तयारी पण नव्हती, शेवटच्या मिनिटाला आपण लढायचं आणि लढायची कशी हे आपण कधी विचारच केला नव्हता। वर्षानुवर्ष मुंबईची पदवीधर निवडणूक आपण जिंकत आलेलो आहे, यावेळी पण जिंकणार म्हणजे जिंकणारच, पण कोकण पदवीधर पण मला खात्री पडलेली आहे की ही सीट पण आपण जिंकणार म्हणजे जिंकणार, इथे पण शिवसेनेचाच मोका पडणार, कारण आपली जी लोक कामाला लागलेली आहेत, जे लोकांचं एक पाठबळ दिसतं आपल्याला ते अद्भुत आहे। अनेक निवडणुका होणं गरजेचं आहे। खरं जर पाहिलं गेलं आपण तर हे सरकार जे खोके सरकार आहे, जे 31 तारखेला पडणार म्हणजे पडणार, 31 डिसेंबरला पडणार, जे आपल्या जे अध्यक्ष महोदय आहेत त्यांना ह्यांना बात करायलाच लागणार। पण हे सगळे ही प्रक्रिया सुरू असताना आपण पाहिलं असेल विधानसभेच्या निवडणुका होणं गरजेचं आहे। जे सरकार बसलंय ते लोकशाही विरोधी सरकार आहे, घटना विरोधी सरकार आहे, आणि जर आपण पाहिलं तर हे खोके सरकार पडल्यानंतर जी काही निवडणूक येईल, लोकसभा असू दे किंवा विधानसभा असू दे, दोन्ही निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा विजय होणार म्हणजे होणार, याच घेऊन घ्या। पण जसं लोकसभेमध्ये आपला विजय होणार, जिथे आपले खासदार निवडून येतील, जिथे विधान परिषदेत आपल्याला आता ताकद वाढवणं गरजेचं आहे, कारण विधानसभा जशी आपल्या हातात येणार आहे पुढच्या वर्षी, तसं विधान परिषद देखील आपल्याला आपला आकडा वाढवणं गरजेचं आहे। आपली जी काही महाविकास आघाडी आहे, मागच्या वर्षी जर पाहिलं, या वर्षी पाहिलं, ज्या ज्या निवडणुकाला आपण सामोरे गेलेलो आहे तिथे आपला विजय झालेला आहे। मला वाटतं मागच्या वर्षी जर आपण पाहिलं तर 6 महत्त्वाच्या निवडणुका विधान परिषदेच्या होत्या, त्याच्यातून 5 वर आपले
महाविकास आघाडीचे उमेदवार हे जिंकलेले आहेत. मध्ये पोटनिवडणूक होऊन गेली, कसबाची होती. साधारण 30-32 वर्ष ती जी काही सीट होती ती भाजपकडे होती. पण पहिल्यांदा शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल एकत्र आल्यानंतर काँग्रेस आणि महाविकास आघाडी ही सीट जिंकलेली आहे. एकंदर वातावरण संपूर्ण महाराष्ट्र जर तुम्ही पाहाल, कुठच्याही मतदारसंघात जाल तिथे आपण कधी लढलो असो की नसो, उद्धव साहेबांबद्दल प्रेम, त्यांनी जे काम केलेलं आहे त्यासाठी प्रेम ही वेगळे निर्माण झालेलं आहे आणि सगळीकडे वाट पाहतात तर निवडणुकीची, कारण त्या निवडणुकीमध्ये आपला विजय होणार निश्चित आहे. पण ही जी निवडणूक मी सांगत आहे ही निवडणूक थोडी किचकट आणि थोडी आपल्याला काम जास्ती करण्यासाठी आहे. ही निवडणूक आपण सोपी करू शकतो आणि सोपी सेनेटपेक्षा आहे. तिथे सेनेटच्या निवडणुकीसाठी कोणी कोणी काम केलेलं आहे? सेनेट मतदारसंघाचं आपण मुंबई विद्यापीठाचं जे असतं तुम्ही सगळ्यांनी केले ना. आता त्या निवडणुकीत आपल्याला आठवत असेल आपण घरोघरी जातो, मुंबई विद्यापीठात कोणी कॉन्व्होकेशन घेतलेलं आहे ते शोधतो, मग कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट आहे की नाही इथपासून सुरुवात होते. पण ही निवडणूक त्यापेक्षा थोडी सोपी आहे, कारण इथे तुम्ही जगात कुठच्याही विद्यापीठात पदवीधर झाला असाल, तुम्ही ह्या निवडणुकीत जर ह्या मतदारसंघात राहत असाल तर तुम्ही मतदान करू शकता. त्याच्यात काही बेसिक अटी शर्ती आहेत, त्या आपले जे यंत्रणा प्रमुख आहेत ते तुम्हाला देतच असतील आणि सांगतच असतील. पण ह्या ज्या अटी शर्तीचं तुम्ही पालन केलं, म्हणजे तुम्ही डिप्लोमा असलात, तुम्ही ग्रॅज्युएट असलात, तुम्ही डॉक्टर असलात, तुम्ही लॉयर असलात, जे काही असेल तुमच्याकडे जर ते पासिंग सर्टिफिकेट असेल, ग्रॅज्युएटचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही ह्या निवडणुकीत मतदान करू शकता. बरं, ही निवडणूक नुसती ह्या मतदारसंघासाठी नाही, ह्या निवडणुकीचा मतदारसंघ खूपच आहे. तर पालघर जिल्हा आहे, ठाणे जिल्हा आहे, रायगड जिल्हा आहे, रत्नागिरी जिल्हा आहे, सिंधुदुर्ग जिल्हा आहे, म्हणजे कोकण डिव्हिजन मुंबई सोडून पूर्णपणे आहे. आणि ह्याच्यात मला अपेक्षा आहे की आजपासून हा जो टप्पा सुरू होतो या निवडणुकीचा पदवीधर मतदारसंघाचा, ह्याच्यात नोंदणी जास्तीत जास्त करायची. ह्याच्यात ताकद कुठे आपण जमवू शकतो तर नोंदणीमध्ये. पहिला टप्पा जर ही निवडणूक जिंकायची असेल तर नोंदणी जास्तीत जास्त केली तर आपला विजय पक्का होतो. दुसरं म्हणजे अर्थात मतदानाच्या दिवशी मतदार आपल्याला मतदान केंद्रावर न्यायचे असतात, त्याचा आपण करत असतो. पण जर तुम्ही गावोगावी गेलात, सगळ्या वाड्या वस्त्यांवर गेलात, जर तुमचे जे मित्र असतील, परिवार असेल, त्याच्यात तुम्हाला एक सुद्धा पदवीधर ओळखीचा असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की हा आपल्याला मतदान करू शकतो, पलीकडच्यांचे करू नका, नाहीतर तिकडचे पण आपण रजिस्ट्रेशन करू. उत्साह ते करायचं नाही. पण आजपासून 9 तारखेपर्यंतचा महत्वाचा टप्पा आहे, हा दुसरा टप्पा आहे, कदाचित शेवटचा टप्पा असू शकतो पदवीधर निवडणूक. सेनेटसाठी आपण काम केलं. खरं तर आता मी हे पण सांगायला लागलं आहे ठिकाणी की गेल्या 1-1.5 वर्षामध्ये आपण एवढे फॉर्म भरून झाले. पहिले ऍफिडेव्हिट होते, नंतर सेनेटची निवडणुका होत्या, आता एवढे मी बोलला तर इतर पक्षांसाठी पण आपण हे काम घेतलं पाहिजे कमर्शियली की तुमचे फॉर्म पण आम्ही भरून देतो. कारण प्रत्येक शिवसैनिकाला माहिती आहे की घरोघरी जाऊन फॉर्म भरायचे कसे, अटेस्टेशन कुठे होतं, नोटरी म्हणजे काय, हे सगळं माहिती आहे, पक्का झालंय. पण हे सगळं होत असताना पुढच्या वर्षी आपल्याकडे पदवीधर निवडणुकीकडे कोकण पदवीधर निवडणूक. मागच्या वेळी जेव्हा आपण लढलो तेव्हा आपल्याला माहिती थोडेच मतांनी पडलो, कारण आपली तेव्हा तयारी पण नव्हती. शेवटच्या मिनिटाला आपण लढायचं आणि लढायची कशी हे आपण कधी विचारच केला नव्हता. वर्षानुवर्ष मुंबईची पदवीधर निवडणूक आपण जिंकत आलेलो आहे, यावेळी पण जिंकणार म्हणजे जिंकणारच. पण कोकण पदवीधर पण मला खात्री पडलेली आहे की ही सीट पण आपण जिंकणार म्हणजे जिंकणार. इथे पण शिवसेनेचाच नफा पडणार, कारण आपली जी लोक कामाला लागलेली आहेत, जे लोकांचं एक पाठबळ दिसतं आपल्याला, ते अद्भुत आहे. अनेक निवडणुका होणं गरजेचं आहे. खरं जर पाहिलं गेलं आपण तर हे सरकार जे खोके सरकार आहे, जे 31 तारखेला पडणार म्हणजे पडणार, 31 डिसेंबरला पडणार, जे आपल्या जे अध्यक्ष महोदय आहेत त्यांना ह्यांना बाद करायलाच लागणार. पण हे सगळे ही प्रक्रिया सुरू असताना आपण पाहिलं असेल विधानसभेच्या निवडणुका होणं गरजेचं आहे. जे सरकार बसलंय ते लोकशाही विरोधी सरकार आहे, घटना विरोधी सरकार आहे. आणि जर आपण पाहिलं तर हे खोके सरकार पडल्यानंतर जी काही निवडणूक येईल, लोकसभा असू दे किंवा विधानसभा असू दे, दोन्ही निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा विजय होणार म्हणजे होणार, याच घेऊन घ्या. पण जसं लोकसभेमध्ये आपला विजय होणार, जिथे आपले खासदार निवडून येतील. खरं जर पाहिलं गेलं आपण तर हे सरकार जे खोके सरकार आहे, जे 31 तारखेला पडणार म्हणजे पडणार, 31 डिसेंबरला पडणार, जे आपल्या जे अध्यक्ष महोदय आहेत त्यांना ह्यांना बाद करायलाच लागणार. मतदार नेत्यांचा ह्याच्यात जास्तीत जास्त जोर लावून मला महिला आघाडी ह्याच्यात पुढे जी पाहिजे, मला युवती सेना असेल, युवा सेना असेल, शिवसैनिक असतील, भारतीय कामगार सेना असेल, स्थानिक लोकाधिकार समितीमध्ये असेल. कारण सहसा कोकणातून मला एक महत्वाचं उत्तर येतं म्हणजे आमचे सगळे जे आहेत ते मुंबईतच येतात, तिथे मतदान करतात. पण आपले जे इथे राहणारे आहेत, गावाकडे राहणारी जी लोक आहेत, त्यांनी पदवीधर म्हणून जे असतील त्यांनी स्वतःचं नोंदणी लढून घेणं गरजेचं आहे.
येत्या 9-10 तारखेनंतर खासदार साहेब असतील, मी असेल, आपण दोघं मातोश्री बैठका बघूच. कारण हीच अपेक्षा आहे की पदाधिकाऱ्यांनी जबाबदारी घेऊन ही निवडणूक आपल्याला जिंकून देणं गरजेचं आहे. ही निवडणूक जिंकता पण 100%, पण प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी त्याचं काम करणं गरजेचं आहे. असं नाही कोणाला मदत वाटलं पाहिजे की अरे मी पदवीधर केलं तर ठीक आहे ना, आपण दुसऱ्यावर सोडू, ही निवडणूक माझी नाही ना, आपण लोकसभेसाठी काम करू, विधानसभेसाठी काम करू, असं चालत नाही. जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे पक्षाचे पदाधिकारी म्हणून जर आपण काम करत असू तर प्रत्येक निवडणूक आपल्यासाठी महत्वाची आहे. ती मध्ये एअरटेलची ऍड आहे ना, हर एक डोस जरुरी होत आहे, तसं हर एक वोटर जरुरी होत आहे. तुम्ही प्रत्येकाच्या घरी पोहोचणं गरजेचं आहे. आज जसं आपण खळा बैठक घेतो, तुम्ही तुमच्या माध्यमातून खळा बैठका घ्या, तुम्ही घरोघरी जा आणि तिथे गेल्यानंतर पदवीधर जर कोण असेल तर त्याची नोंदणी आपल्याला 9 तारखेच्या आधी करून द्यायची. मला वाटतं हे काम आपण सुरू केल्यानंतर 100% आपला विजय निश्चित आहेच. पण एक वातावरण बनत जातं आणि वातावरण जे बनलेलं आहे, एवढी भीती या खोके सरकारच्या मनात बसलेली आहे की पूर्ण सिनेटची निवडणूकच रद्द केली. तुम्ही विचार करा की महाराष्ट्र ज्या ताकदीने आपल्या मागे उभा आहे, विधानसभेच्या निवडणुका घ्यायला तयार नाही, लोकसभेच्या पोटनिवडणुका घ्यायला तयार नाही, मुंबई विद्यापीठाची सिनेट निवडणूक घ्यायला तयार नाही, आणि ही ताकद आपल्याला आता मतदार म्हणून नोंदवायची आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा द्यायला आलो. मला माहिती आहे की आपण हे जे काम दिलेलं आहे ते 100% पूर्ण नाही तर 1000% पूर्ण करा, ही मला खात्री आहे. मला एवढंच सांगून जास्ती वेळ आपला घेत नाही, कारण आतापासून आपल्याला परत एका कामाला लागायचं आहे. तर एवढं शेवटचं रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.